हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मोरेसर अकॅडमी. हे यूट्यूब चॅनलवर मी रुपाली महाजन आपले स्वागत करते. चला तर मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत क्लास 8 इंग्लिश युनिट 4 4.1 द वेट. या पोएमचा आज आपण अभ्यासणार आहोत. वॉर्मिंग अप, चिट चॅट अँड मार्जिन क्वेश्चन. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. द वेट, वॉर्मिंग अप, चिट चॅट. यातला आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, वेअर डू वी फाइंड ऑल ॲनिमल्स. सर्व प्रकारचे प्राणी कुठे राहतात किंवा कुठे आढळत असतात? आन्सर आहे वी फाइंड ऑल ॲनिमल इन फॉरेस्ट अँड झूज. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे आपला, डू यू हॅव अ पेट. तुमच्याकडे पाळीव प्राणी आहेत का? आन्सर आहे यस, आय हॅव अ पेट डॉग. बघा मित्रांनो, प्रत्येकाकडे वेगवेगळे पाळीव प्राणी असू शकतात. कोणी कॅट्स वगैरे अदर ॲनिमल्स असतात, ते तुम्ही ते लिहू शकतात. 3 नंबरचा क्वेश्चन आहे आपलं बघा, हाऊ डू यू अंडरस्टँड दॅट ॲनिमल्स आर नॉट फीलिंग वेल. प्राण्यांना बरे वाटत नाही हे तुम्हाला कशावरून समजते? आन्सर आहे बघा, वी अंडरस्टँड दॅट ॲनिमल्स आर नॉट फीलिंग वेल फ्रॉम द चेंज in their behavioral pattern, change in their eating habits and their inactivity. 4 नंबरचा क्वेश्चन आहे आपला, who gives medicine treatment to the sick animals and birds. आजारी प्राणी व पक्षी यांना औषधे व उपचार कोण देत असते? आन्सर आहे the veterinarians give medicine treatment to the sick animals and birds. 5 नंबरचा क्वेश्चन आहे, हाऊ डू यू वी हेल्प ॲनिमल्स अँड बर्ड्स. आपण प्राण्यांना व पक्ष्यांना कशा प्रकारे मदत केली पाहिजे? आन्सर आहे आपलं, वी हेल्प ॲनिमल्स अँड बर्ड्स बाय ट्रेंडिंग देम काइंडली, वी केअर फॉर देम अँड लव देम. आता आपल्या डिस्कसिंग क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. त्यातला फर्स्ट क्वेश्चन आहे आपला, डॉक्टर हाऊ डू पेशंट ॲडव्हान्स स्टडी ऑफ स्पेसिफिक पार्ट of the body have a special term. In your group, try to the match specialist doctor with who what they treat. बघा मित्रांनो, आपल्याला 2 कॉलम दिलेत. एका कॉलममध्ये स्पेशलिस्ट डॉक्टरांची नावं दिलेत व ते कशावर ट्रीटमेंट करतात ते एका बॉक्समध्ये दिले. आपल्याला याच्या जोड्या लावायच्या आहेत. तर बघा, पहिलं काय आहे, डेंटिस्ट. डेंटिस्ट म्हणजेच काय, दंतचिकित्सक. म्हणजे जे दातांचे स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्यांना डेंटिस्ट असं म्हटलं जातं. तर त्याची फर्स्टची पेअर्स आहे आपली डी, टीथ. सेकंड नंबर आहे आपलं कार्डिओलॉजिस्ट. कार्डिओलॉजिस्ट म्हणजेच काय, हृदय तज्ज्ञ. जे हृदयावर स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्यांना कार्डिओलॉजिस्ट असे म्हटलं जातं. त्याची स्पेअर्स आपली 2 नंबरची जी नंबरला हार्ट. 3 नंबर आहे ॲप्टोमॉलॉजिस्ट. ॲप्टोमॉलॉजिस्ट म्हणजेच काय, नेत्रतज्ज्ञ. जे डोळ्यांचे स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्यांना ॲप्टोमॉलॉजिस्ट असे म्हटले जाते. तर त्याची 3 नंबरची स्पेअर आपली ॲप्टोमॉलॉजिस्टची एफ आय. 4 नंबर आहे आर्थोपेडिक. आर्थोपेडिक म्हणजेच काय, जे बोन म्हणजे हाडांवर स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्यांना आर्थोपेडिक असे म्हटले जाते. मग 4ची स्पेअर आहे आपली ए, बोन. 5 नंबर आहे आपलं पेड्रिशियन्स. पेड्रिशियन्स म्हणजेच काय, बालरोगतज्ज्ञ. जे लहान मुलांचे स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्यांना पेड्रिशियन्स असे म्हटले जाते. त्याची स्पेअर्स आहे आपली सी नंबर, स्मॉल स्किड्स. 6 नंबर आहे न्यूरोलॉजिस्ट. न्यूरोलॉजिस्ट म्हणजेच काय, जे ब्रेनचे स्पेशलिस्ट डॉक्टर असतात, मेंदू, त्यांना न्यूरोलॉजिस्ट असे म्हटले जाते. आपले 6ची स्पेअर आहे बी नंबरला, ब्रेन विथ स्पाईन. 7 नंबर आहे व्हेटेरियन. व्हेटेरियन्स म्हणजेच काय, पशुवैद्य. जे जनावरांचे स्पेशलिस्ट डॉक्टर असतात त्यांना व्हेटेरियन असे म्हटले जाते. तर 7 नंबरची स्पेअर्स आपली ई नंबरला, ॲनिमल अँड बर्ड्स. चला तर आता सेकंड क्वेश्चन अभ्यासूया. Discuss in your group and write down the most important reasons why pediatricians and veterinarians have tougher job to diagnose their patient illness. बालरोग चिकित्सक व पशुवैद्य यांचे आपल्या रुग्णांच्या आजारांचे निदान करायचे काम फार कठीण का असते, याविषयी आपल्याला ते महत्त्वाचं कारण सांगायचे आहे. तर आन्सर आहे बघा, the pediatricians and veterinarians have a tougher job to diagnose their patients mainly because they cannot speak and tell
एनिथिंग अबाउट देअर इलनेस. आता आपण सुरुवात करूया मार्जिन क्वेश्चनला. तर मार्जिन क्वेश्चनमध्ये आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, व्हाय इज इट इज सो डिफिकल्ट टू बी अ सक्सेसफुल वेट. यशस्वी पशुवैद्य बनणे अवघड का आहे. आन्सर आहे, इट इज डिफिकल्ट टू बी अ सक्सेसफुल वेट बिकॉज अ competent vet need wide knowledge of all animals and their different body parts. सेकंड नंबर आहे आपला, व्हॉट इज अ रॉंग विथ डग अँड चिकन्स. बघा, बदक व कोंबड्यांमध्ये काय चुकीचे आहे. आन्सर आहे, द डग अँड चिकन्स आर फेलिंग टू ले. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे आपला, व्हॉट आर द ऑपोजिट इलनेस ऑफ द लायन अँड आर्टिक फॉक्स. सिंह व आर्टिक फॉक्स यांच्यामध्ये विपरीत आजार कोणते आहेत ते आपल्याला इथे सांगायचे आहेत. ते आजार आहेत बघा. आन्सर आहे आपलं, द लायन हॅज काउल्ड द कोल्ड अँड द आर्टिक फॉक्स हू लिव्ज इन कोल्ड वेदर इज सफरिंग फ्रॉम हीट. दिस आर द ऑपोजिट इलनेस ऑफ द लायन अँड आर्टिक फॉक्स. फोर नंबरचा क्वेश्चन आहे, व्हाय इज द जिराफ गोट स्ट्रीप नेक. जिराफची मान ताठ का असते. आन्सर आहे, the giraffe have got strip neck because they have had a trip. 5 नंबरचा क्वेश्चन आहे बघा आपला, why does the poet call the vet omniscience. कवी पशुवैद्यकांना सर्वज्ञानी का म्हणतात. आन्सर आहे, the poet called the vet omniscient because he always had to deal with every kind to disease of the animal and everything about the animals including their insight and their behavioral pattern in their suitable treatment. 6 नंबर है आपला, what is the poet advice to you, do you think he means it's. बघा, कवीचा आपल्याला कवितेतून कोणता सल्ला आहे की खरंच त्यांना ते तसं म्हणायचे आहे. आन्सर आहे बघा, द पोएट्स ॲडवाइस टू यू दॅट यू शुड नॉट बिकम अ वेच, फाइंड सम इझी वे फॉर लिव्हिंग अँड दॅट कॅन बी यू शुड बी अलाउड टू ट्रीट द इलनेस ऑफ मॅन. द पोएट डज नॉट रिअली मीन टू से सो बट वॉन्ट्स टू पॉइंट आउट द importance of the vet's work. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. थँक यू फ्रेंड्स.